महाराष्ट्रात कोरोना रुग्ण संख्येच्या वाढत्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मंत्रिमंडळाची बैठक घेतली. अनेक मंत्र्यांनी लॉकडाऊनला विरोध केला, त्याऐवजी कडक निर्बंध लावण्यात यावे अशी मागणी अनेकांनी केली. महाराष्ट्रात संपूर्णपणे लॉकडाऊन नसला तरी अंशतः लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे. राज्यात वीकेंड जाहीर लॉकडाऊन करण्यात आला आहे. वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जर काही निर्णय घेण्याची वेळ आली तर नागरिकांना 2 दिवसाचा वेळ देण्यात येईल, त्यानंतर निर्णय घेण्यात येईल, जेणेकरून लोकांना अत्यावश्यक व त्या वस्तू घेण्यासाठी त्यांना इच्छितस्थळी जाण्यासाठी वेळ मिळेल. त्यामुळे कुठलाही कठोर निर्णय घेण्याआधी नागरिकांचा विचार करण्यात येईल असा निर्णय आजच्या बैठकीत झाला असल्याचे अजित पवार यांनी सांगितलंय. कोरोना वाढल्यामुळे राज्यात उद्यापासून कडक निर्बंध लागू करण्यात आले असून या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री बोलत होते.